आज आपण गट्ट्याची भाजी करणार आहे। मारवाडी राजस्थानी लोक हे खूप खातात। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय, हे पाटी बेसन, हे 2 कांदे चिरून घेतले बारीक, ही हिरवी मिरची 2, थोडीशी कोथिंबीर, आणि हे 2 चमचे लाल तिखट घेतले, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा हळद, आणि हा गरम मसाला, आणि ही कस्तुरी मेथी। हे दही घेतलंय अर्धी वाटी, हे 2 टमाटे पिसून घेतले, आणि ही अद्रक लसणाची पेस्ट। आता आपण हे गट्टा बनवायला हे बेसन पीठ घेऊ। त्याच्यामध्ये थोडी हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ चवीनुसार, थोडंसं तेल टाका, चम्मच, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, थोडंसं तिखट। आता हे मळून घ्यायचं। असं मळून घ्यायचं। थोडंसं तेल टाकायचं, हाताला चिपकत नाही, चांगलं मळून घ्यायचं हे। आता हे पाणी उकळायला ठेवले, त्याच्यामध्ये आता हे गट्टे बनवून उकडून घ्यायचे। हे अशी गट्टे असं बनवायचं, हे असं हे उकळत्या पाण्यात सोडायचं। बनवून घ्यायचे आणि उकळत्या पाण्यात सोडायचे, आणि ह्याला 15 मिनिटं चांगलं बॉईल करून घ्यायचं। हे असं उकडून घ्यायचं 10-15 मिनिटं, थोडं फासवर ठेवायचं आणि थोडं स्लो करून थोडंसं झाकण लावून ह्याला 15 मिनिटं उकडून द्यायचं। आता आपण त्याची ग्रेव्ही बनवू गट्ट्याची। हे मी 3-4 पळ्या तेल टाकते, 4 पळ्या तेल, थोडंसं तेल जास्त लागतं, छान होतं गट्टा। ही भाजी करून बघा, मस्त तुम्हाला आवडेल। ते तेल गरम होतंय, तेल गरम झालंय, त्यात आपण जिरं टाकू, हिंग टाकू। हिंग जेवणात, प्रत्येक जेवणात टाकलं ना तर गॅसची समस्या होत नाही, हिंग थोडंसं टाकावं। आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, टाकल्याच्या नंतर तो कांदा टाकायचा, बारीक चिरून घेतलेत मी 2 कांदे, जरा चांगलं भाजूया लाल होईपर्यंत। अद्रक लसणाची पेस्ट टाकू 2 चम्मच, थोडं भाजून घेऊ चांगलं, अद्रक लसणाचं स्मेल जायचं। ते अद्रक लसूण चांगलं भाजले, त्याच्यामध्ये हे आपले मसाले टाकूया, मिरची पावडर, धनिया, हळद, आणि गरम मसाला। थोडं भाजलं
त्याच्यामध्ये दोन टमाट्याची पेस्ट केली ते टाकूया. कसुरी मेथी ही पण टाकून घेऊ. चांगलं भाजू. थोडंसं पाणी टाकू. चांगलं मस्त भाजून घेतलंय. याच्यामध्ये आता थोडंसं दही टाकू. दही टाकले ना ग्रेव्ही छान होते. दही टाकलं ना की लगेच पटापट हलवायचं, म्हणजे दही ना फुटत नाही. खूप छान लागते ही भाजी. मस्त चिकनचा रस्सा, मटनचा रस्सा विसरून जाता ही भाजी बनवून खाल्लं. नक्की ट्राय करा. चांगलं भाजून घेऊ. थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजू. काय मस्त तेल सुटलंय बघा. मस्त ग्रेव्ही तयार झाली. आता हे उकडले गट्टे. गॅस बंद करते. हे असे ना छोटे छोटे कापून घ्यायचे. याला हे गरम वाफ सुटली. हे असे छोटे छोटे कापून घ्यायचे. हे असे आता गट्टे कापून घेतले ना ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून द्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी टाकून तुमच्या आवडीनुसार पाणी टाका. तुम्हाला ग्रेव्ही जास्त घट्ट किंवा पातळ पाहिजे तशी. गट्ट्याची ग्रेव्ही थोडीशी हलकीशी सरभरीतच छान लागते. त्यात पाणी टाकले. आता आवडीनुसार स्वादानुसार मीठ टाका. याला चांगली उकळी आली की 15 मिनिटं स्लो गॅस करून याला चांगलं शिजवून द्या. हे आता उकळी फुटली मस्त भाजीला. आता याला झाकण लावते. स्लो करून 15 मिनिटं शिजवून द्या.